श्री दुर्गा सप्तशती पाठ। नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः। नम प्रकृतिभद्राये नियता प्रणता स्मरताम्। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परम सुखम रूपम देहि जयं देहि यशो देहि द्विषो जयी सर्वबाधा प्रशमन त्रैलोक्य सखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यममस्त व्याधि विनाशनम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वबाधा प्रशमन त्रैलोक्य सखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यममस्त वैरि विनाशनम पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे रूपम देहि जयं देहि यशो देहि द्विषो जयी। प्रार्थना। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री कुलदेवताय नमः। श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर स्वामीराजाय नमः। ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगन सदृशम तत्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वदी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदन कंठाटोपी चमाला दंडकमंडलधर कट्यांक रक्षक त्रैगुणरेत त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम। आता करूया प्रार्थना। जय जय जी अघहरणा परात्परा केवल सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जय जी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनतारया अनंत रूपे नटलासी तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासी करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवपिता तुझ समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिमदाग्र कोटे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विश्वेसा वेदांचाही तर्कचाचरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवळ आपुली स्तुती सहस्रमुख ही निश्चिती शिल्ला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मदसी समर्था कृपा कटाक्षी दीननाथा दासाकडे पहावे। आता इतुकी प्रार्थना आना विजया फुल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देजे सदैव पापताप आणि देन सर्व जाओ निरसन इहलोकी सौख्य देवन परलोक साधन करवावे दुस्तर हा भवसागर याचे पावया पहिलं तीर त्वन्नाम तन्विषाचार प्राप्त हो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भूली नानाबाद तुझ्या कृपे किती वरुण आपुले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञार्ती निरसन ज्ञानार्थ हृदय प्रगटोपय शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भवदुःखे हे निर्सो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो पंत व्यवहारी वर्तना डोपड भ्रांती चित्ता अंगीन आवी असत्यता सत्य विजय सर्वदा आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्ग अवलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करुणे समर्था असून या संसारात प्राशित नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझ्या ठयावार्ता मी पणाची नसेसी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय। देव्या कवचम ओम अस्य श्री चंडिकवचस्य ब्रह्मा ऋषि अनुष्टुभ छंदः चामुंडा देवता अगन्या सोक्तमातरो बीजं दिग्बंध देवतास्तत्वं श्री जगदंब प्रीत्यर्थे सप्तशती पाठागत्वेन जपे विनियोग। ओम नमश्चंडिकाये। मार्कंडेय उवाच अतिगुह्यचे संसारी मानवा संरक्षक पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा। ब्रह्म उवाच ऐसे गुह्यतमे विप्रा सर्वभूतोपकारक देवी कवच पुण्याचे एकावे ते महामुने प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटा ती कुष्मांडाचा वधी असे पंचम स्कंद माता ती षष्ठ कात्यायनी असे सातवी काल रात्री ती महागौरी ती अष्टमा नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी। हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला अग्नित जळता कोणी शत्रुने गेली तारणी विषम संकटा माझी भयार्था शरणागता न त्यांचे होतसे केव्हा अशुभरण संकटी विपत्ती ना दिसे डोळा शोक दुःख भय नसे ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयस वृद्धितो देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित प्रेतारूढ तुझ्या मुंडा वाराही महिषासना इंद्री गजमा समारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखी वाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्रह्मी हंसमा समारूढा सर्वाभरणभूषिता माता समस्त एषाया सर्व योग समन्वित भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्त समस्ता या रथी शोभती देवता शंखचक्र गदा शक्ती हलानी मुसलायुधे खेटक तोमर आणि परशुपाश आणखी कुंत त्रिशूल आयुध शारंगादी महानते दैत्यांच्या देहनाशाशी भक्ता अभय द्यावया देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्रधारिणी नमस्ते हे महारौद्रे महाघोर पराक्रमी महाबले महोत्साहे महाभय विनाशिनी पाहता भय शत्रूंशी देवी गेमच रक्षतु पूर्वेसी ऐन्द्रिय रक्षाया अग्निही अग्निदेवता वाराही दक्षिण दिशे नैऋत्य खडगधारिणी वारुणी पश्चिम दिशे वायव्ये मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षावी वैष्णवी अधवासिनी दश दिशा रक्ष ऐसी चामुंडा शववाहना पुढे पुढेच्या रक्ष विजया रक्ष आगुनी अजिता वामभागासी दक्षिणे अपराजिता उद्योदिनी शिखा रक्षो उमा रक्ष दुर्मस्तका मालाधारी ललाटासी भ्रुकुटीसी यशस्विनी त्रिनेत्रातीय भ्रूमध्येसी यमघंटाती नासिका शंकिनी चक्षुमध्याक्षी कानाक्षी द्वारवासिनी कपोलकलिका रक्ष कर्णमुलाशी शांकरी सुगंधा नासिका रक्ष उत्तरोष्टाशी चर्चिका अधरामृतकला जिवेला ती सरस्वती दंतारक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका घाटीशी चित्रघंटा ती महामाया ती टाळूशी हनवटीशी कामाक्षी वारीशी सर्व मंगला ग्रीवेशी भद्रकाली ती पृष्ठवंशा धनुर्धरी नीलग्रीवा भयकंठा नलिका नलकुबरी स्कंधाशी खडगिनी रक्ष बाहुशी वज्रधारिणी दोन्ही हाताशी दंडिनी रक्ष अंगुली अंबिका सुलेश्वरी नखा रक्ष कुक्षी रक्ष कुलेश्वरी स्तना रक्ष महादेवी मना शोक विनाशिनी हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभिनी कामिनी रक्ष गुह्य गुह्येश्वरी तथा पूतना कालिका लिंगा गुदा महेश वाहिनी कटिभागवा भगवती टोंगळे विंध्यवासिनी रक्षावी कामपूर्णा ती पुटऋषी महाबला गोट्याशी नारसी ही ती पादपृष्ठाशी तेजसी श्रीपादांगुली रक्षो तळवे तलवासिनी द्रष्ट कराली नखाशी केशाशी उद्वकेशिनी रोमकुपाशी कोबैरी त्वचा वागीश्वरी तथा रक्तमजा वसामास हाड मेदाशी पार्वती अंतराशी कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशा कफाचूडामणी तथा ज्वालामुखी नकतेजा अभेद्या सर्व संदेशी ब्रह्माणी वीर्य रक्षावे छाया छत्रेश्वरी तथा अहंकार मनबुद्धी रक्षावी धर्मधारिणी प्राणापर्ण रक्षासी समानधान रक्षणा एकवज्रहस्ता देवी प्राणकल्याण शोभना रसरूपगंध श्रद्ध स्पर्शाशी देवी योगिनी सत्वरजतमो गुणा रक्षो नारायणी सदा रक्षो आयुषी वाराही रक्षो धर्माशी वैष्णवी यशकीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिणी ती धना इंद्राणी गोत्र रक्षावे पशुचंडिके महालक्ष्मी पुत्रांशी रक्षो पत्नीशी भैरवी पतांशी सुपता रक्षो मार्गक्षेम कार्यतता राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वता स्थिता रक्षाहीन असे स्थान कवचीलच बोलिले रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छा अंतरी त्यांच्या पाऊल टाकता कुठे कवचा स्मरणी जावे तेथे जाणे असेल की अर्थलाभ मिळेल तेथे सर्वेच्छा पूर्तीचा जय अभिष्ट वस्तू चिंतावी तेथे प्राप्ती सुनिश्चित परमेश्वरा तुला
लाभ होतो भूतलावरी, निर्भय होतसे त्याला संग्रामीने पराजय, त्रिलोक्या महाजितो पूज्य कवचाने सुरक्षित, दुर्लभ देवतांशी ते जे देवी कवच हे असे, त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवून देवी कला प्राप्त होती त्रिलोकी अपराजय, आयु 100 वर्षाची अपमृत्यू कदा नव्हे, नाशिती व्याधी साऱ्या माता कोड आणि मृगी, सावर जंगमा आणि कृत्रिम विष नाशिती, अभिचारिक जे काही मंत्र तंत्र भूमी तळी, भूचर खेचर आणि नाशिती जलदेवता, कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी, अंतरिक्षचरा घोरा डाकिन्याच्या महाबला, ग्रहभूत पिशाच जे यक्ष गंधर्व राक्षस, ब्रह्म राक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी, कवचुर्धई ज्यांच्या पाहता पळती तया, होतसे माने राजासी सतेज यशवान तो, यशवाडे तयांची त्या कीर्ती मंडित भूतळी, जपो सप्तशती चंडी पाहिले कवच वाचुनी, हेवन पर्वतारण्य भूतळावर जोवरी, संतती नानते त्यांची पुत्र पौत्रादी तोवरी, देहांती परमस्थान महामाया कृपाबळे, सुरदुर्लभ जे नित्य भक्तादे साध्य होतसे, पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य अशी वासवे, ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु, अर्गला स्तोत्रम, ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषी अनुष्टुभ छंदा श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंब प्रत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोग, ओम नमश्चंडिकाय मार्कंडेय उवाच, ओम जयंती मंगला काली भद्रकालिका पालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते, जयत्व देवी चामुंडे जय भूतार्थी हारिणी, जय सर्वगते देवी कालरात्री नमस्तुते, मधुकेट वहंती विधातृ वरदे नम, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, महिषासुरहंती हे भक्तासी सुख दे नमो, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, रक्तबीज वदे देवी चंडमुंड विनाशिनी, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, शुंभल शुंभधुम्राक्ष मर्दिनी देव विक्रमा, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, पद्मपाद वंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, अचिंत रूप चरिते सर्व शत्रु विनाशिनी, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, निष्पापकारिणी चंडी वंदिता भक्तीने तुला, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, भक्ती स्तोत्र जय गाती चंडिके व्याधी विनाशिनी, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, दावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, द्वेषी नाशद जे माझे मज लाभो महाबल, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, देव दैत्य शिरोरत्न घासती चरणावरी, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असोजन, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, प्रचंड देत दर्पणे चंडिके शरणागता, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, विष्णू करिते स्तोत्रा भक्तीने देवी अंबिके, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, हिमाचल सुतानाथ गातसे परमेश्वरी, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, प्रचंड भुजदंडाचे होत निगर्भ दानव, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, श्री अंबिके भक्तांसी देशी आनंद थोर तू, रूपजय श्री नाशिवी षड्विकार हे, मनासारखी पत्नी संसार सिंधू तारिणी, मनोहर लाभाविती कुलवान सहचरी, हे स्तोत्र आदि वाचून वाचा सप्तशती पुढे, जपसंख्या फल लाभ हे सर्वे प्रचुर संपदा, श्री देवेलकरा स्तोत्रम, श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु, अथ किलक स्तोत्रम, ओम श्री किलक मंत्रस्य शिव ऋषी अनुष्टुभ छंदा श्री महासरस्वती देवता श्री जगदंब प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोग, ओम नमश्चंडिकाय मार्कंडेय उवाच, ओम विशुद्ध ज्ञानदेहाय त्रिवेद दिव्यलोचना श्रेय प्राप्तिनिमित्ताय नमो सौमार्धधारिणे, अभिगिलकासवे हे महास्तोत्र कळो पुरे, मंत्रसिद्धितया पाठी कल्याण प्राप्ती साधका, उच्चाटनादि सिद्धीसी दुर्लभ वस्तू लाभना, सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्धार्थ देतसे, न मंत्र न औषध तंत्र नको साधना नकी, जपावी न फळा येती सर्व उच्चाटनादि सिद्धी अनंतर मंत्राने थोर सप्तशती तरी, उत्तर लोक शंकेसी दे भगवान शंकर, सप्तशती स्तोत्र ऐसे एकच जपता पुरे, समाप्ती नसे तत्पुण्या गुप्त ठेवी महेश्वर, कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी, सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्या गुणे, देवीसी सर्व वाहुनी प्रसाद सेवने तिचा, किलक नामया कर्मा शिव प्रोक्त सुमंत्र हे, ऐसे किलक साधुनी वाचा सप्तशती सदा, पार्श्वद देवीचा सिद्ध गंधर्व होतसे, संसारी भयना कोटे सर्वत्र फिरता मही, अपमृत्यूच चुकी त्याचा मोक्ष त्याला मारून या, किलक निष्किल्लीन हे जाणून पाठ हा बरा, दोष ना राहती कोणी फळे सप्तशती तया, सौभाग्यादी स्त्रियांमध्ये हा तो संतोष देवीचा, हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर, मंद सुरे स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायनी, उच्च स्वरे पगरा पहा पाठ सप्तशती सदा, ऐश्वर्याची या पावे सौभाग्य आरोग्य संपदा, शत्रुहानी मोक्ष सिद्धी तिला का भूलतीचन, श्री देव किलक स्तोत्र, श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु,
रात्री सूक्त ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मास्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेमे लावोनी महामायास्तवी अशी ब्रह्मोवाच तू स्वाहा तू सदा देवी वशतकार सर्वात्मिका सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य दुजे रूप सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्राससी जना उद्भव काली तू माता पोषण जीवनामध्ये सहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृतीच सर्वांची गुणत्रया विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वरी ह्रीं तू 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 बुद्धिबोध लक्षणा लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी शूर्णी गदिनी घोरा शंकिनी चक्रिणी तथा चापशरधरी देवी भूषुंडी परिघायुधा सौम्य सौम्यतरा माझी तू सौम्य अतिसुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्यासत्य जी शक्ती ती तुझ सर्वरूपिणी सर्वशक्तीची स्तोत्र होईल तोडके सृष्टी सहानता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्रांची मज विष्णूची माय तू शंकरप्लयाधीश तुझ आधार त्या शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्राही योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वदा ते प्रशंसते करावे मोहिते आसी दुर्दश मधुकेटबा जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपज बुद्धी विष्णू सी मारावे दैत्य दोन हे रात्री सूक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु श्री दुर्गाय नमः अत श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला देवीची महिमा कैशी मधुकेटप नाशतो सुरत समाधी वेशाते मेधा ऋषी सांगतो विनियोग ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंदः नंदाशक्ती रक्तदंतिका बीज अग्निसत्वत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथम चरित्र जपे विनियोग ध्यान खडगा चक्रगदानी चाप परिघा शूला भृशुंडी शिरा खडग शंख धारण जी करी त्रिनयना सर्वांगभूषाधरा नीला सारखी कांतिपाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभास्त विविधी निद्रा जगन्नायका ओम नमश्चंडिकाये ओम ऐ मार्कंडे उवाच सूर्यतनसावर्णी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारे एक सांगतो कृपावंत महामाया तेने मन्वंतराधिप सावर्णी सूर्यपुत्रांचा एक वृत्तांत तो शुभ पूर्वी चिशामाची चैत्रवंशीय भूपती सुरतनाम महाराजा समस्त क्षितिमंडला पुत्र समान तो राजा प्रजापालन तत्पर कोलविध्वंसी वैऱ्यांनी धावा त्यावर बोलिला दंडनीती सुरतांची घोर संग्राम तो करी कोलविध्वंसी जे त्यांनी तरी सुरत जिंकिला रण सोडून तो आला सांभाळी पुरा फुले जिंकिले तेही वैऱ्यांनी भूपती क्षीण जाहला अमात्य बली दृष्टात्मा भूप दुर्लभ पाहुनी सेना बल लुटोनी या राजधानीशी जिंकती शिकारीच्या मिशे राजा होऊनी अश्वासरतो दुर्दैव लपवू पाहे जातसे घोर कारणी आश्रम वेदामुनीचा इंश्रक ही विसावले शोभनीय विष शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो तेथे सत्कारिला राजा राहिला आश्रमावरी कारणी विचारे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीशी ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी माझ्या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता त्यांची या जवळी दृष्ट ते भृत्य पीडक छळता जनवृद्धांशी कोण वारील त्या खळा माझा हत्ती शूरपुष्ट काय त्यांची गती असे माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांची या मोजित लुटता त्यांचे मोजित लुटता त्या सारे त्यांचे जाईल काय ते सुरत चिंता वाहुनी दुःखी स्वगत त्यावना मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कुणीतरी कोण तू कुठून आला शोक चिंता तुला दिसे काय कारण येण्याशी विचारी भूपती तया सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुणी नृपा निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद जाहला मोकळे करुणी चित्त हृदयात अद्गद त्याशी बोलिला वैश्य उवाच समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका काकुळी स्त्रीपुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी धननारी पुत्र ही ना आता कोण पुसे जगी विश्वासघातकी झाले बांधव लोटती धना दुःखीस्त मी वना आलो गृह वृत्तांत ना कळे असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा विवंचना मज द्या त्यांची दुःख देई निरंतर सदाचारी दुराचारी पुत्र असतीलचे कसे राजू वाच श्रीपुत्र धन जे वनवासासी कारण प्रिय लोभिनारी पुत्र वाटते का बरे तुम्हा वैश्य वाच आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज मरण माझी नावरे हे करावे काय ना सुचे पितृस्नेह नसे पुत्रा धने छळती मज पती प्रेमना पत्नीशी आत्मीय वैरी जाहले काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी श्वास मी दीर्घ घेऊन हृदय दुःख भोगतो नकळे ममता कैशी जडली चित्ती माझी या पाशन हृदय आप्त न भुले मी करू कसे मार्कंडी उवाच
मेधामुनीच्या सेवेची आली जळूनी सर्व ते वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्यतो विनयनीतीने भावे आदरे वैसले पुढे वैश्य राजा करी काही वार्तालाभ तयास्थळी राजू वाच भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नासी माझिया मी पराधीन निश्चित्तांचा तेने दुःख बहु मज सर्वांगी मता माझ्या गत राज्याची आस्तव नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी घरातून काढला हा वैश्य दुःखी असे इथे स्वजनत्यक राहुनी ममता याची ना तुटे दोघीही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे ममता दोषी युक्ताची कळुनी झोंबली माम्मा सज्ञान असूनी आम्ही नकळे घेरलो कसे विवेकहीनही आम्ही मूढ झालो आता पुरे ऋषिरुवाच भाग्यवंता समस्तांशी कळे विषय ज्ञान हे भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे भिन्न भिन्न विषयांची चवी एशी जनांतरी दिवा रात्री गो कुणी भोगी विवेक नर त्यामध्ये सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव पशु पक्षी मृग तैसे भोगती विषया नरनारी परी सौख्य भोगती पशुपत्न पक्षी ही स्वये क्षुधा तृषायाशी परिमोहित चित्त हे पिलांशी ओदन देती कळुनी मोह हा असा आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते मानविच्छिती पुत्रा पशु पक्षी ही इच्छिती नाशमान कळे सारे ती तरी माया प्रभाव हा मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे चरचर मायापाशी बांधले दृढ जे दिसे योगनिद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे जी माया स्त्री जगता सेविता पाऊले तिची भक्तांशी वरमोक्षांचा प्रसन्नत्वे ती देतसे जन्ममृत्यू बळाने हा संसार बांधिला तिने जिने सर्वमोहासती हेतू सर्व बुद्धीची प्रेरिका देवी सनातनी माया परा विद्या अतर्क्य ही जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका ईश्वरी बलजांमध्ये त्यातही परमेश्वरी राजू वाच स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा जगीती जन्मली कोटे कैसे चरित्र देवीचे प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर तुम्हापासून हे सारे ऐकू इच्छित मनमन ऋषिरुवाच जगद्रूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक देवकार्य सिद्ध भाव्या अजन्मा जन्म घेतसे अरूपा धरुणी रूपा उत्पन्न लोकी होतसे कल्पांती निजला होता श्री विष्णू शेषास्त्री कर्णमळातून त्यांच्या मधुकेटप जन्मले ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय विष्णुनेत्री योग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे अधीश्वरी जी विश्वाची धारण करी विश्व हे संसार पाळून सारा घडी मोडी क्षणामध्ये तेजस्वरूप तो विष्णू त्याची शक्ती विचक्षण उपमा द्यावया नाही तुलनेसी कुणी तुझे आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी जाग अनवया त्याला योगनिद्रेस तोस्तवी ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मास्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावणी महामाया स्तवी अशी ब्रह्मोवाच तू स्वहा तू स्वदा देवी वचटकार सर्वात्मिका स्वदा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चारे तुझे रूप सावित्री संदा तू देवी तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच अद्भव सृष्टीचा जग पारण करती सर्वांची कल्पांती रासशी जना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये सहार रूप कल्पांती सृष्टीरूप जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा तू हे महादेवी महासुरी प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रया विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वरी तू बुद्धिबोध लक्षणा लज्जा तुष्टी शांती तू क्षमा खडगदारिणी शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा चापचरधरे देवी भृशुंडी परिघायुधा सौम्य सौम्य रामाची तू सौम्य अतिसुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सततची शक्ती ती तुझ सर्वरूपिणी सर्वशक्ती स्वयाशी स्तोत्र होईल थोडके सृष्टीपाल संहारता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्रांची मज विष्णूची माय तू शंकर प्रल्हादीश तूच आधार त्या शिवा सर्वाधारी तुझ्या स्तोत्रा नसुनी योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वता ते प्रशंसती करावे मोहित याशी दुर्दश मधुकेटपा जगदीश्वर श्री विष्णू जागे देवी सत्पर उपज बुद्धी विष्णूशी मारावे देत दोन हे ऋषिरुवाच तमादिष्टात्री देवी स्तविली ते धवा अशी नेत्रनासिका हृदय बाहू श्रीवक्ष विष्णूचे निघाली त्यातुनी देवी ब्रह्मा सन्मुख जाहली एकर्ण जलांमध्ये शेषाच्या शयनातुनी योगनिद्रेतुनी उठला स्वामी जनार्दन मधुकेटप दुरात्मा बलवान पराक्रमी देते ते पाहता झाला विष्णू श्री विष्णू तो अनावर क्रोधारत्न रक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती उठून विष्णूने देवा संग्राम त्याशी बांधला 5,000 वर्ष ते बाहुयुद्धात रंगती उन्मत झाले हो योद्धे महामायावी मोहित नित्य म्हणती विष्णूसी वरमान मनुस्पित श्री भगवान वाच प्रसन्न देवी दोघेही तरी निष्प्राण वाचनी द्यावयावरी तुका हा दुसरा न लगे मज ऋषिरुवाच दोकावरांमुळे झाला सर्वत्र पाणी पाहती म्हणती विष्णूची आम्हा वधावे जरणा तिथे ऋषिरुवाच तथा सुमणती देवा शंखचक्र गदाधर जांगीवर ठेवून दोघांचे शिर घे हरी ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी एकी महात्मा देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला ऐं ओम श्री अच्युत्य विरचितया
प्राकृत भावार्थ टीका श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिके मन्वंतरे देवी महात्मे प्रथमोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु। अध्याय दुसरा एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा महिषासुरसेनेसी करी निष्प्रयाण तोरणी विनियोग ओम मध्यमचरित्रस्य विष्णु ऋषी श्री महालक्ष्मी देवता उष्णिछंदा शाकंबरी शक्ती दुर्गा बीजम वायुस्तत्वम यजुर्वेद स्वरूपम श्री महालक्ष्मी वृत्त्यर्थे दुर्गाचरित जपे विनियोग ध्यान ओम शोभे यक्षगदानि शक्ती परशु घंटा धनुष कुंडिका शोभे अंबुचकडग शंख सुरभी हष्टादशी हस्तका शूला पाश सुदर्शना धरतसे हाती प्रसन्नानना सेवी मी महिषासुरपहरिणी श्रीलक्ष्मी पद्मासना ओम ह्रीं ऋषिर्वाच देवदैत्यांमध्ये पूर्वी शताद्वरण जाहले महिषासुर दैत्येंद्र देवांचा तो पुरंदर महाबलिष्ठ दैत्यांनी देव सैन्यास जिंकले महिषासुर स्वर्गांचा इंद्र होऊन बैसला पराजित देवता गेल्या ब्रह्मास करुणे पुढे शिवविष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र वरुणादिका महिषासुरगांजुनी स्वये झाला अधीश्वर स्वर्गीची देवभूमी फिरती ही नदी नते मानवा पृथ्वीशी भोगती दुःख यातना दैत्यांचे वृत्त सांगूनी जाहले शरणागत नाशाय दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्य ते देवता पिढीला भारी एकता शिवविष्णू ते क्रोधारक्त क्षणी झाले भ्रुकुटी ताठल्या बहु चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी ब्रह्मा आणि शिवांचे ही तेज त्यात समावले इंद्रादी अन्य देवांचे तेज पावनी उद्भव एकत्र झाले सारे पर्वताकार उज्ज्वल प्रज्वलित महातेजे व्यापला सर्व ही दिशा देवता पाहती नेत्री तेजाशी तुलना नसे तेजातून निघेणारी प्रकाश पडला तिचा व्यापले ते त्रिलोकांशी शिवे तेजे जिचे मुख यमराजाची या तेजे केस डोईस वाढले महत तेज श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातुनी चंद्र तेज स्तन दोन्ही इंद्र तेजातुनी कटी वरुणापासून शंघा नितंब तेज पृथ्वीचे पदते ब्रह्मतेजाने सूर्य तेजात आगळ्या करांगळ्या वसुतेचे कुबेराची नासिका प्रजापतीची या तेजे वाढले दातदेवीचे अग्नितेजात त्रिनेत्र संध्याचे भ्रुकुटी तिची कानवायुतुनी झाले मिळाले देवतेज ते त्यातुनी देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली होता जनार्दन देवीचे महिषासुर पीडित प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले एकशूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे एकचक्र हरिदेई आदरे अंबिके प्रति वरुण शंकर देता हे शक्तीचे दान अग्निदेव दिला धनुष्य वायूने भाते दोन शरांसवे एरावताचा घंटा वज्रातून दिले सहस्रनेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे यमाने दिला दंड वरुणे पाश देवीशी प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो देकमंडलू रोमरोमी महातेजे सूर्य देई भवानिशी प्रदीप्त ढालक काळाने तलवार दिली तिला शिरस सिंधुहार वस्त्रे देग कुंडल चुडामणी देहीकडे अर्धचंद्र दे केयुर बाहुशी नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरी साजरी मुद्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यांमध्ये निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहस्रतो अस्र अभेद्य कवच देवीशी दान देतसे कमलमाला वक्षासी सर्वदा फुले शिजे सागर देवीशी देई पद्मपुष्प करांमध्ये हिमाचल देशवारीशी सिंह बैसावयास्तव रानारत्न मणिदेई मधु पात्र कुबेर दे पृथ्वी भरता महानाग शेष दे नागहारतो अन्यान्य देवता देती अस्त्रशस्त्राधिभूषणे एशी सन्मानिली देवी अन्यान्य देवतांनीही उच्चस्वरे अट्टहासे करी थोर गर्जना भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी आकाशी शब्द उठला भरले नभत्या गुणे गगनी नाद मावेना नभही सान वाटले विश्व घाबरले सारे सिंधुशी कंप जाहला कंपित जाहली पृथ्वी सर्वस पर्वत हालती भवानी सिंहवाहिनी देवता जय गर्जिती भक्तिभावे महिर्षींनी नम्रत्वे स्तोत्र मांडले त्रिलोका शुद्ध पाहुनी उठले सज्ज दैत्य सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावले त्वरे महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय जाहले सिंहनादचित झाला धावला दैत्य त्या स्थळी त्रिलोकी भरले तेज एशी देवी दिसे तया पृथ्वीशी दापुनी देवी आकाशी झळके शिर व्याकुळ सप्तपाताळ धनुष्य दोरी वाजता सहस्रभुज दंडाची देवी दाही दिशा दिसे प्रारंभ जाहला युद्धा दैत्य देवीची याद तिथे अश्रप्रहारांनी दिशा सर्व प्रकाशला महिषासुर सेनेचा चक्षुर तो अधिपती करी शस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिक आसवे 60 सहस्ररथींचा उदग्र स्वामी तो लढ 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महाहनु तीक्ष्ण रोम असे लोमा 5 कोटी रथी सवे रथी 60 लक्ष सवे स्वामी भास्कर तो लढे गजास्वी 1 कोटी ते घेऊनी परिवारित 5 अरब रथींचा बिडाल तो
सरप्रथींचा बिडाल स्वामी तो लढे सहस्रुते महादैत्य ससैन्य वाहनातुनी वाहने सहस्र कोटी महिषासुर त्यासवे ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथ यातुनी तोमर बिंदी पालशक्ती परसाव खडग मुसळ पट्टिशार्य अस्त्रशस्त्रा प्रहार करती खळ वधाया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर घेरली देवी दैत्यांनी चालले युद्ध तुंबळ उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हानिती फेकती पाशे ते काही मारती खडग कोणी ते उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवीचं मारण्या क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडी देते थोडीही थकली नाही मुख मिळालं नसे जरा शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तवी ती ऋषी देवता वाहनसिंह देवीचे वनात वनमा जसा रणात असुरा मारी विचरे भय सोडून निश्वास सोडता देवी सहस्र गणदक्षिणी सहस्र होऊन दैत्या शस्त्रास्त्र मारती रणी परसाबिंदी पालाने खडगपट्टीस घेऊन सामना घेती दैत्यांचा शूर विलक्षण निर्भय देवीचे नी देव वधूनी असुराजना नगारे शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुरावधी देवीशी हर्षवाया ते मुद्गत ठोकरी गण भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती शतावधी महादैत्य वधी देवी महाबला ओढले बांधुनी पाशे मारुनी तलवारती करीत विधवा असुरांशी गदा घाव कुणावरी लागले मुसळ कोन्हा ओगती रक्त ते खळ शिलाने फाटती छाती छव लोळे भूमीवरी बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संकरी छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मानकंडली देवपीडा दैत्यांची गत प्राण कलेवर मधुनी तुटले कोणी जंगा खाते दुखावले एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा दैत्य कोणी असा वीर दडची राहिले जरी तो शस्त्र घेऊन धावे देवीशी युद्ध खेळना तुटले देह दैत्यांचे कबंध बाद घेऊ एक गुणी नाचती रणरंगी ते ताल सुर धरून या खडग शक्ती दृष्टी हाती असंख्य दड धावती देवीशी म्हणती थांब उन्मत शस्त्र पेकती रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्तभूमीशी चारण्या उरली जागा रक्तांची पाट चालले अरण्याला जळतो अग्नी दैत्य सेना तशी रणी क्षणात जाहली नष्ट जगदंबा महाबली इंधन जळते दैत्य तसे दैत्य गेले मरुणी देव लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तो करी व्याकुळ प्राणदैत्यांचे ऐसे जवदले किती देवीचे कर्णते लढती वदती दैत्य सैनिका संतुष्ट देव आकाशी आनंदे वर्षती फुले ओम श्री अच्युत विरचितया प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडे पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे द्वितीयोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु अध्याय 3 सेनापती सवे मेले दैत्य सैनिक सर्वते महिषासुर ही वधला धन्य दुर्गा महाबली ध्यान ओम कांती सूर्य सहस्र रक्त वसना कंठी शिरो मालिका रक्ता लिप्त पयोधरा जपवटी विद्या अभितीवरा मुद्रा तीन करी त्रिनेत्र वदना भाळावरी चंद्रमा शोभे डोई धर्ण रत्न मुकुटा देवी नमो पाहि मा ओम ऋषिर्वाच नाश पाहून दैत्यांचा चिक्षुरदैत्य क्रुद्वतो धावून आला पुढती वधाया देवी अंबिका संग्रामी देवीवरती सोडी दैत्य असे शर मेरूच्या शिखरी जैसा जलवर्षाव होतसे देवीने निज बाणाने समस्त बाण तोडले जे त्याचे सारथी अश्व अनायासे विदारले दर्शध्वजा तोडोनी बाणे विंधोनी त्या खळा घायाळ अंग प्रत्यंगे केला सेनापती त्वरे ढाल तलवार हाती तेव्हा धावूनी घेऊनी धावला धनुष्यरथ अश्वासी मुखला सारथी सेवका तलवार मारली भाळे सिंहाशी घावतो करी भुजा वामजी देवीची प्रहार साधला तिथे बाहुशी जागता तुटली दैत्याची तलवारती सक्रोध रक्तनेत्राने शूल घेऊन धावला भद्रकालीशी माराया फेकला नभमंडळी सूर्यासमप्रभा त्याची ज्याची चालला तेजवान तो देवीने शूल फेकूनी तोडला शूल सत्वरी चिक्षुर मारता वेगे गत प्राण पडे खळ आला चामर धावूनी देव पीडक दुर्जन हत्तीवीर बैसूनी शक्तीने मारी देवीशी देवी महाबला ऐसी हुंकार करता त्वरे शक्तीचा ध्यानाश झाला चामराच्या तक्षणी चामर तेव्हा क्रोधाने देवीशी शूल मारत बाणाने देवीने तोही खंडोनी टाकला त्वरे हत्तीच्या मस्तकी सिंह तेव्हा बैसे उडोनिया बाहुयुद्ध सुरू झाले दोघेही बळ लाविती दोघेही हत्तीवरून आले तेव्हा महितळी भयंकर प्रहाराने मार देती परस्परा नभावतुनी उडी घेता सिंहाने शिर तोडले चामरदित्त तत्काळ गत प्राण पडे भूमी शिलावृक्षादी मारणे उदग्र देत तो असा देवीच्या हातून मेला चपिट्यांनी कराल तो गदेने उद्वत मेला बाणाने ताम्र अंधक बाष्कल बिंदीपालाने मारी देवी दक्षिणे त्रिनेत्रीने त्रिशूलाने उग्रास्य मारला त्वरे उग्रवीर्य महाहनु दैत्य देही विदारले विडाल तलवारीने धडापासून तोडला दुर्मुख दैत्या बाणाने नाश जाहला सेना सहारता येशी रेड्याचे रूप घे खळ महिषासुर ताप देवीचे गण त्रासले हुंदाडा देत कोणाशी खुरांनी मार देत असे पुष्टशिंगी कुणा मारी वेगाने मरती कुणी सिंहनादे कुणी मेले निश्वास वायूने कुणी दराशायी किती झाले
देवीचे गणतक्त्याक्षिणी सिंहाशी मारण्यासाठी महिषासुर धावला. जगदंबे प्रती तेव्हा अंतरी क्रोध दाटला. महिषासुर द्वेषाने पर्वत उचली तरे शिंगाने फेकून भूमी गर्जना करी घोरतो. वेगाने त्यांची प्रती कंप पावे क्षणोक्षणा. पुच्छाने उठती लाटा बुडवी सिंधू पृथ्वीशी. शिंगाच्या हालचालीने नाशती मेघमालिका. श्वासाच्या हालचालीने नाशता मेघमालिका. श्वासाच्या वायुगतीने पर्वत पडती भूमी. सकृत दैत्याची पाहता चंडी कोपली. वधार्थ उठली तेव्हा क्रोध आला अनावर. बांधला दैत्य पाशाने रणी युद्ध बद्ध तया गुणे. रेड्याची रूप सोडून दुसरा देह तो धारी. सिंह होऊन धावे तो वार आला शिरावरी. क्षणार्धी नरतो झाला खडग हाती असा दिसे. ढाल तलवार देवी ती घेऊन घाव घालिता. सोडी तो मानवी रूपा झाला अज गज भयानक. सिंहाशी ओढी देवीच्या सुंड त्याचा महाबली. खडगाने अंबिका तोडी जाहला गज व्याकुळ. दैत्य रेडा पुन्हा झाला त्रिलोकात त्रास देतसे. चराचर त्रस्त झाले घाबरे फिरती जन. सुरभी पिऊनी अंबा अमृतोन्माद बावली. रक्तनेत्री हसे तेव्हा जगन्माता महाबली. बलोन्मद दैत्य गर्जे सिंह मारुणी पर्वता. पर्वत फेकी आकाशी पडावे अंबिकेवरी. देवीने बाण सोडून केले चूर्ण महाचल. रक्तोष्ट ती सुधा सेवी वाचा शौर्य प्रकंपित. देवी वाच तुझा विक्रम पाहू दे जोवरी मी पिते सुधा. पडता तू प्राणहीन गर्जतील सुरेश्वर. ऋषिरुवाच ऐसे बोलून ती देवी दावी पायामध्ये खळ. कंठाशी रक्षुनी त्यांच्या शूलाघात करीतसे. रेड्याचे मुख फोडून बाहेर येतसे नर. देवीने निज शक्तीने येता अर्धा निरोधिला. तरी तो धावला जेव्हा तलवार धरी करी. मस्तक तोडी दैत्यांची महिषासुर मर्दिनी. हाहाकार रणी झाला दैत्या सेना पळे भये. समस्त देवता तेव्हा प्रसन्न मुख भासती. देवता महर्षी दिव्य दुर्गास्तव मांडती. यश गंधर्व ते गाती करती नृत्य अप्सरा. श्री अच्युत वेचिता प्राकृत भावत टीका श्री मार्कंडे पुराणे सावर्णिके मंत्र देवी महात्म्ये तृतीयोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.